जय महाराष्ट्र भावांनो, माझं नाव आहे यश आणि आपण बघत आहात धांडे एडिट्स यूट्यूब चॅनल। तर भावांनो, तुम्ही आपला डेमो व्हिडिओ बघितलाच असेल। आज आपण या व्हिडिओची एडिटिंग करणार आहोत। अशा प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करून त्यासमोरील बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका। आणि आपल्या व्हिडिओचे सर्व मटेरियल मी टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो, तरी लगेच जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या। लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। तर चला भावांनो, आपण आपल्या आजच्या नव्या व्हिडिओला जरा वेळ न घालवता सुरू करूया। तर भावांनो, अशा प्रकारचा ॲटिट्यूड स्टेटस व्हिडिओ जर तुम्हालाही बनवायचा असेल तर फक्त तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघायचा आहे। भावांनो, तुम्हाला आपलं जे बीटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेट आहे ते तुम्हाला आपल्या वेबसाईटवर म्हणजे www.dhandeeditz वर मिळून जाईल। वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या गुगलवर सर्च केलं तरी मिळेल भावांनो, नाहीतर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रोव्हाइड करून देईल। त्यानंतर भावांनो, तुम्हाला सिम्पली आपला जो बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर तुम्ही जर प्रीसेट जे इम्पोर्ट केले असतील तर तुम्हाला अशा प्रकारचा काही बीटमार्क प्रीसेट मिळून जाईल। तर इथून तुम्हाला बीटमार्क प्रीसेटची लिंक ओपन करून घ्यायची आहे। त्यानंतर भावांनो, तुम्हाला अशा प्रकारचा काही इंटरफेस दिसणार आहे। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला बीटमार्किंग करून दिलेले आहे। तर सिम्पली तुम्हाला ही जी पहिली बीटमार्किंग आहे तिथे यायचं आहे। तुम्ही पहिले सगळं जे सॉन्ग आहे ते ऐकून घ्या भावांनो। तर इथून आपला जो डायलॉग आहे भावांनो तिथपर्यंत आहे। त्यानंतर इथून जे आपलं सॉन्गचे बीट सुरू होतात तर त्यासाठी आपण इथून जे फोटो आहेत ते आपण ॲड करणार आहोत। तर भावांनो, तुम्हाला 4.58 सेकंदापर्यंत यायचं आहे। त्यानंतर प्लसवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मी जे तुम्हाला काही झिप फाईलमध्ये इमेजेस देईल तुम्हाला अशा प्रकारे काही ॲड करून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे ॲड केल्यानंतर तुम्हाला ॲडजस्ट केल्यावर शेवटचा जो पार्ट आहे तो तुम्हाला 4थ्या नंबरचा ऑप्शनचा वापर करून कट करून टाकायचा आहे। त्यानंतर आता आपण दुसरा फोटो घेऊया। तर अशा प्रकारे सर्व जे फोटो आहेत भावांनो तुम्ही ॲड करून घ्या। तर मी पटापट जे काय आपले फोटो आहेत ते ॲड करून घेतो। काय नाही भावांनो, 4 ते 5 फोटो आहेत। तुम्हाला 1 ते 2 मिनटं वेळ लागेल थोडा। त्यानंतर लास्टला आपण हा फोटो येतो ॲड करूया। त्यानंतर भावांनो, तुम्हाला सॉन्गच्या शेवटपर्यंत जायचं आहे। त्यानंतर हा जो फोटो आपण ॲड केला होता त्यावर क्लिक करून 4थ्या नंबरचा ऑप्शन दिसेल त्या साहाय्याने तुम्हाला इथून कट करून टाकायचं आहे। तर बघू शकता आपल्याबरोबर सॉन्गपर्यंत आपले फोटो आहेत ते लागलेले आहेत। त्यानंतर भावांनो, तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला जायचं आहे। त्यानंतर प्लसवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन ही जी काही आपली टेक्स्ट PNG ती आपल्याला ॲड करून घ्यायची आहे। तरी PNG अशा प्रकारे आपण ॲड करून घेऊया। थोडी 2 बोटांनी तुम्ही याला झूम इन झूम आउट करू शकता किंवा मूव एंड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तुम्ही हे जे 3 नंबरचा ऑप्शन दिसेल त्याने याची साईज कमी किंवा जास्त करू शकता। त्यानंतर भावांनो, तुम्हाला ही जी लेंथ आहे ती आपल्याला पहिल्या बीट मार्किंगपर्यंत न्यायची आहे। तर त्यासाठी तुम्हाला पहिल्या बीट मार्किंगच्या थोडं पुढे जाऊन या ॲरोवर क्लिक करून हे जे 2 नंबरचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे। तर तुम्ही बघू शकता इथपर्यंत आपली जी PNG ती एक्सटेंड होऊन जाईल। त्यानंतर अजून आपण थोडी याला ॲडजस्ट करून घेऊया। त्यानंतर भावांनो, तुम्हाला परत एकदा सुरुवातीला यायचं आहे। प्लसवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन ही जी आपली व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपल्याला एक शॅडो PNG ॲड करून घ्यायची आहे। तर ही शॅडो PNG आपण ॲड करणार आहोत भावांनो। त्यानंतर तुम्हाला आता हे जो आपण पहिला फोटो लावलेला होता तिथपर्यंत जायचं आहे। त्यानंतर याला इथपर्यंत संपूर्ण आपण एक्सटेंड करून टाकूया। त्यानंतर इथून ही जी शॅडो PNG ती पुढून कट करून घेऊया। त्यानंतर भावांनो, तुम्हाला मूव एंड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे। हे जो 2 नंबरचा ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करून सिम्पली अशा प्रकारे थोडी तिरपी करायची आहे। त्यानंतर हे 3ऱ्या नंबरच्या ऑप्शनचा वापर करून हिला अशा प्रकारे खूप जास्त मोठी करून घ्यायची आहे। त्यानंतर परत पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे हिला आपण इथं सेट करून घेऊया, जेणेकरून आपली जी PNG ती यावर बसून जाईल। त्यानंतर तुम्हाला आपला जो व्हिडिओ आहे त्याच्या सुरुवातीला यायचं आहे। परत एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपण एक पार्टिकल बॅकग्राऊंड ॲड करणार आहोत। तर हे जे काय पार्टिकल आहे भावांनो तो मी ॲड करून घेतो। त्यानंतर तुम्हाला सिम्पली 3 डॉटवर क्लिक करून याला फिल स्क्रीन करायचं आहे।
फिल स्क्रीन झाल्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन लाईटन ऑप्शन दिसेल डार्कनच्या खाली, त्यावर क्लिक करायचं आहे आणि सिम्पली पहिलं ऑप्शन दिसेल स्क्रीन, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता तुमची जी PNG ती विजिबल होऊन जाईल. त्यानंतर याला पण आपल्याला जे सॉन्ग आहे तिथपर्यंत जायचं आहे आणि जी पार्टिकलची लेअर आहे ते आपण 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने इथून कट करून टाकूया. त्यानंतर पाहून तुम्ही बघू शकता आपली जी लेअर आहे ती आपल्या शॅडो PNGच्या वरती आलेली आहे. तर आपल्याला सिम्पली शॅडो PNGवर अशा प्रकारे क्लिक करायचं आहे आणि याला वरती स्लाईड करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली जी पार्टिकल लेअर आहे ती आपली शॅडो PNGच्या खाली गेली आहे. त्यानंतर पाहून तुम्हाला परत एकदा आपल्या जे सुरुवातीला बिटमार्क आपण फोटोला ॲड केले होते तिथपर्यंत जायचं आहे. तिथून प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपली जी PNG ती आपण इथे ॲड करून घेऊया. त्यानंतर तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 3ऱ्या नंबरच्या ऑप्शनचा वापर करून हिला अशा प्रकारे छोटी करून घ्यायची आहे आणि इथं तुम्ही हिला ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला शेवटपर्यंत जाऊन व्हिडिओच्या 2 नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने इथपर्यंत हिला एक्सटेंड करून घ्यायची आहे. तर भावांनो, इथपर्यंत झाल्यानंतर मी जी तुम्हाला काही शेक प्रीसेट लिंक दिली ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर मी पहिलेच इम्पोर्ट करून ठेवलेले आहे, तर मी बॅक येऊन जातो आणि ही जी काय आपली शेक प्रीसेट लिंक बाय धांडे एडिट्स आहे ते ओपन करून घेऊया. त्यानंतर या टेक्स्ट PNGचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तर इफेक्ट कॉपी करण्यासाठी सिम्पली तुम्हाला त्या टेक्स्ट PNGवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला कॉपी इफेक्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बॅक जाऊन तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट जो का आपला काही मेन प्रोजेक्ट होता त्याला ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या टेक्स्ट PNGवर हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर यावर पण आपण हा सिम्पली हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घेऊया दुसऱ्या PNGवर. त्यानंतर परत एकदा आपण बॅक जाऊन भावनो शेक प्रीसेट आपण ओपन करून घेऊया. त्यानंतर हा जो आपला काही फोटोवर इफेक्ट होता त्याला आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक जाऊन आपण परत आपली जी बिटमार्क प्रीसेट होती तुला ओपन करून घेऊया. त्यानंतर आपले जे काही फोटो आहे भावनो त्यांना आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. सिम्पली हा जो इफेक्ट आहे तो सर्व फोटोंना तुम्हाला पेस्ट करून टाकायचा आहे. तर बघू शकता बांधनो, अशा प्रकारे याचा टेक्स्टला आपला इफेक्ट लागलेला आहे आणि फोटोंना पण सर्व इफेक्ट लागलेला आहे. त्यानंतर बांधनो तुम्हाला सिम्पली आपला जो लोगो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. अजून आपला व्हिडिओ खूप बाकी आहे बांधनो, त्यामुळे व्हिडिओ स्किप करून जाऊ नका. आपला जो फायर पार्टिकलचा इफेक्ट आहे तो आपल्याला अजून ॲड करायचा आहे. तर आपण पहिले लोगो ॲड करून घेऊया. त्यानंतर या लोगोला आपल्याला सिम्पली व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन एक्सटेंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिम्पली मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन हे दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवरचा वापर करून याला तुम्हाला -90 डिग्रीपर्यंत करायचं आहे. त्यानंतर बॅक येऊन तुम्हाला सिम्पली मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन याची 3ऱ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने साईज थोडी छोटी करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला परत पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे याला वरती सेट करायचं आहे. त्यानंतर सिम्पली ॲरोच्या ऑप्शनचा वापर करून बॅक येऊन ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन याची ओपेसिटी तुम्हाला सिम्पली 55 पर्यंत आपण ठेवूया. तर तुम्ही बघू शकता बांधनो, अशा प्रकारे जो आपला व्हिडिओचा जो मेन पार्ट आहे तो झालेला आहे. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो फायर जो इफेक्ट दिसत होता तुम्हाला डेमोमध्ये, तर तो आपल्याला इफेक्ट लावायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला जो हिरो आहे तर त्याच्या आजूबाजूला आपला जो इफेक्ट आहे तो लागत होता. तर तुम्हाला सिम्पली हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे बांधनो. तर त्यानंतर आपण तो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या ॲपमध्ये लावूया. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर वापर करायचा आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथून व्हिडिओची क्वालिटी इथे सेट करू शकता आणि सिम्पली एक्सपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेतो भावनो, त्यानंतर व्हिडिओ परत भेटतो. तर तुम्ही बघू शकता भावनो, अशा प्रकारचा जो काही आपला व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट पूर्णपणे झालेला आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला सेव्हच्या ऑप्शनवरचा वापर करून याला सिम्पली सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर भावनो तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे आणि आपलं जे टर्बो VPN ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. सिम्पली तुम्हाला ते प्ले स्टोअरवर मिळून जाईल भावनो. तुम्ही कोणतंही VPN ॲप वापरू शकता. ते VPN तुम्हाला ओपन करून सिम्पली कनेक्ट करून घ्यायचं आहे. इफेक्ट लावण्यासाठी आपण कॅपकट या ॲपचा वापर करणार आहेत भावनो. तर सिम्पली थोड्याच वेळात हा जो काय आपला VPN आहे तो कनेक्ट होऊन जाईल. कनेक्ट झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला शेवटी आपलं जे कॅपकट ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे.
पण तर तुम्हाला सिम्पली आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला ॲप ओपन केल्यानंतर सिम्पली न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि आता जे एक्सपोर्ट केलेला जो आपण व्हिडिओ होता त्याला आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर त्या व्हिडिओवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला ॲडचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे. तर इथं पण थोडा 100% करावं लागेल भावनो ते पूर्ण, तर थोडा वेळ लागेल त्यासाठी. तर मी व्हिडिओ थोडा पॉज करतो. तर बघू शकता भावनो व्हिडिओ आपला ॲपमध्ये तो ॲड झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली आपलं जे फोटो जिथून सुरू होता तिथपर्यंत जायचं आहे. इथपर्यंत येऊन भावनो तुम्हाला सिम्पली इफेक्टचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोड्याच वेळात अशा प्रकारचे जे काही इफेक्ट आहे ते तुम्हाला मिळतील. खूप सारे इफेक्ट आहे भावनो, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही इफेक्ट लावू शकता. त्यानंतर तुम्हाला सिम्पली जे 3 नंबरचं ऑप्शन दिसेल मूळ त्यामध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे खाली थोडं स्क्रोल करत जायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथं पण खूप सारे ऑप्शन मिळून जातील. त्यानंतर हे औरा हे जे इफेक्ट दिसेल भावनो तुम्ही बघू शकता इथं AURA त्या इफेक्टवर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला राईटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा जो खाली इफेक्ट आपल्याला लागलेला आहे त्याला आपल्याला व्हिडिओच्या शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर भावनो तुम्हाला हे जे कॅपकटचं जे ब्रँडिंग दिसेल त्याला डिलीट करायचं आहे. तर त्याला डिलीट करण्यासाठी सिम्पली त्यावर क्लिक करून हे जे डिलीटचं ऑप्शन दिसेल हायलाईट झालेले तुम्ही बघू शकता त्यावर क्लिक करायचं आहे. तर हे डिलीट होऊन जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपला जो इफेक्ट तो लागलेला आहे. तर बघू शकता भावनो आपला जी टेक्स्ट PNG त्याला पण आपला हा इफेक्ट लागलेला आहे. तर इफेक्ट लागलेल्यानंतर तुम्हाला सिम्पली हे जे बाणचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या जी व्हिडिओची क्वालिटी ती फुल करून घ्या आणि सिम्पली तुम्हाला एक्सपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर भावनो हे एक्सपोर्ट होणे म्हणजे स्कॅनिंग होईल. स्कॅनिंग पूर्ण झाल्यानंतर तुमचा व्हिडिओ हा पूर्णपणे गॅलरीमध्ये इफेक्टसहित सेव्ह होईल. तर अशा प्रकारे भावनो तुम्ही बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. सिम्पली तुम्हाला डनच्या ऑप्शनचा वापर करून याला गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला डेमो व्हिडिओ दाखवून देतो भावनो मी. अशा प्रकारे जो आपला इफेक्टचा व्हिडिओ आहे तो तयार झालेला आहे.